सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. टाकवडेत सुरू असलेलं बेकायदेशीर गटार काम बंद करा. माजी ग्रामपंचायत सदस्य कांबळे यांचा पुन्हा उपोषणाला बसण्याचा इशारा. टाकवडे ग्रामपंचायतीच्या वतीने सुरू असलेलं बेकायदेशीर गटार काम त्वरित थांबवावं, अन्यथा पुन्हा उपोषणाला बसण्याचा इशारा माजी ग्रामपंचायत सदस्य अविनाश कांबळे यांनी दिलाय. टाकवडे ग्रामपंचायतीच्या वतीने 14व्या वित्त आयोगातून कायदेशीर बाबींची पूर्तता न करता गटारींचे काम सुरू करण्यात आले होते. या विरोधात माजी ग्रामपंचायत सदस्य अविनाश कांबळे यांनी उपोषणही केलं होतं. त्यावेळी गटविकास अधिकारी यांनी ग्रामपंचायतीला कामाची पूर्तता करूनच काम सुरू करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर स्थगित असलेले हे गटारींचं काम पुन्हा नव्याने कायदेशीर पूर्तता न करता सुरू करण्यात आलं आहे. या विरोधात कांबळे यांनी पुन्हा आवाज उठवला असून हे बेकायदेशीर काम त्वरित थांबवण्यात यावे, अन्यथा येत्या सोमवार दिनांक 28 पासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसण्याचा इशारा दिलाय. महानकर न्यूज साठी टाकवडेहून संदीप इंगळे.